राज्यातील 108 शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या नावात बदल करून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्ती तसेच समाज सुधारकांची नावे देण्याच्या प्रस्तावास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिली। त्यात सावंतवाडीसाठी हा मोठा निर्णय घेण्यात आलाय। त्यानुसार शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सावंतवाडी सिंधुदुर्गला ज्येष्ठ समाजवादी नेते माजी आमदार कैलासवासी जयानंद मटकर यांचं नाव देण्याचा निर्णय शासनाने घेतलाय। या आयटीआयचं नाव जयानंद मटकर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग असं होणार आहे। ज्येष्ठ समाजवादी नेते सावंतवाडीचे माजी आमदार कैलासवासी जयानंद मटकर यांचं नाव देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलाय। त्या निर्णयाचं स्वागत होत असून सावंतवाडीतून सरकारचे आभार मानले जात आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।